मित्रांनो, जर मी म्हणालो की तुम्हाला डोरेमॉन माहीत आहे का, तर तो एक मूर्ख प्रश्न असेल. कारण मला असे वाटत नाही की असा कोणीही असेल जो या डोरेमॉन पात्राशी परिचित नसेल. डोरेमॉन हे जगाने पाहिलेले सर्वात प्रसिद्ध कार्टून आणि कॉमिक पात्रांपैकी एक आहे. टॉम अँड जेरी आणि लुनी ट्यून प्रमाणे डोरेमॉन कार्टून जगभर पाहिले जाते. या डोरेमॉन कार्टूनमध्ये वेगवेगळी पात्रे आहेत जी ही मालिका मनोरंजक आणि थरारक बनवतात. पण मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का डोरेमॉनच्या शेवटच्या एपिसोडला काय होते? तुम्ही म्हणाल, डोरेमॉनचा शेवट? तो ॲनिम तर अजून चालूच आहे जो टीव्हीवर दाखवतायत. पण नाही मित्रांनो, जेवढे पण तुम्ही शोज किंवा मूवी बघता त्यातले जास्तीत जास्त शोज कॉमिक्सवर आधारित असतात. त्याचा आधी कॉमिक व्हर्जन निघालेला असतो. कॉमिक्स नंतर ते ॲनिम्स डिजिटल फॉर्म्समध्ये आपल्यासमोर चॅनल्सवर दिसतात. पण मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का, जो डोरेमॉनचा एंडिंग आहे तो जगातल्या जेवढे पण टीव्ही सिरीज आणि मूवीज आहेत त्यातला एक बेस्ट एंडिंगमधला एक आहे. तर चला मित्रांनो, डोरेमॉनच्या शेवटच्या भागाच्या मुख्य विषयावर जाण्यापूर्वी आपण डोरेमॉन मालिका आणि कॉमिकची पार्श्वभूमी पाहू. डोरेमॉन हे जपानी कॉमिक लेखक फुजिको एफ फुजियाने तयार केलेले व्यंगचित्र आणि हास्यपात्र आहे. आता प्रश्न उद्भवतो की डोरेमॉन म्हणजे काय आणि ॲनिमेटेड मालिका आणि कॉमिक बुकमध्ये त्याची भूमिका काय आहे? तर ऐका मित्रांनो, जसं की आपल्या सर्वांनाच माहीत आहे, डोरेमॉन हा भविष्यातून आलेला रोबोट असतो. डोरेमॉन एक रोबोट कॅट आहे जो 22व्या शतकात गरीब आणि कमी आत्मविश्वास असलेल्या नोबिता नावाच्या मुलाला मदत करण्यासाठी आलेला असतो. कारण तो खूप आळशी होता आणि स्वतः काहीही करण्यास घाबरत होता. डोरेमॉनची कथा नोबिता भोवती फिरते. डोरेमॉन नोबिताला अडचणीत आल्यास त्याला मदत करण्यास सदैव तयार असतो. जियान नोबितासाठी अनेक वेळा परिस्थिती कठीण करत असतो आणि त्याला सतावत असतो. थोडक्यात काय, तर डोरेमॉनचे कर्तव्य म्हणजे नोबिताची प्रत्येक अडथळा आणि संकटातून काळजी घेणे, ज्यामुळे नोबिता आळशी बनतो आणि डोरेमॉनवर अवलंबून राहतो. पण मित्रांनो, तुम्हाला माहितीच असेल की डोरेमॉनच्या पोटावर एक कप्पा आहे जो गॅजेट नावाच्या रहस्यमय वस्तूंनी भरलेला असतो. डोरेमॉनचा पॉकेट 4 आयामी आहे, म्हणजेच ते 4 डायमेन्शनल असते आणि गॅजेट 22व्या शतकातील आहे, म्हणजेच डोरेमॉन हा भविष्यातील खूप साऱ्या टेक्नॉलॉजीने भरलेला असतो. डोरेमॉन नोबिताला मदत करण्यासाठी ही गॅजेट वापरत असतो. ही गॅजेट्स खूप शक्तिशाली असतात आणि नोबिता राहत असलेल्या युगात जवळजवळ अशक्य असलेल्या बऱ्याच गोष्टी करू शकतात. डोरेमॉनच्या गॅजेट्सने नोबिता उड्डाण करू शकतो, वेगाने धावू शकतो आणि चूक न करता त्याचे गृहपाठ पण करू शकतो. नोबिता हा हुशार विद्यार्थी नसतो, म्हणून त्याला नेहमी शालेय परीक्षांमध्ये 0 मिळत असतो. नोबिताच्या शाळेतील खराब कामगिरीमुळे त्याचे पालक खूप चिंतित असतात. डोरेमॉन नेहमी नोबिताला मदत करत असतो, पण परिणाम तोच राहतो. डोरेमॉनला माहीत असतं की जेव्हा पण नोबिता खेळून किंवा शाळेतून घरी परत येतो तेव्हा तो अडचणीतच असतो आणि त्याला गॅजेट्सची आवश्यकता असते. हे दररोज घडत असते आणि कधीच थांबत नाही. पण नोबिताला माहीत नसते की त्यावर एक वेळ अशी येणार आहे जेव्हा तो एकटा पडेल आणि त्याला मदत करण्यासाठी कोणताही डोरेमॉन नसेल. चला तर मित्रांनो, जास्त वेळ न घालवता जाणून घेऊया डोरेमॉनच्या शेवटच्या भागामध्ये काय होते ते. नेहमीप्रमाणे नोबिता घरी येतो आणि डोरेमॉनला एक गॅजेट देण्यास सांगतो. तो डोरेमॉनला सांगतो की मला जियानने आणि सुनिओने खूप सतावले आहे आणि ते माझी खिल्ली उडवत आहेत. डोरेमॉन, तू माझे ऐकत आहेस का? काय झालं? असे दिसते की तूही मला सतवत आहेस. डोरेमॉन, काहीतरी बोल. तू बोलत का नाहीस? डोरेमॉन, सर्व ठीक आहे का? तू काय करत आहेस? तुझ्याबरोबर काय झाले आहे? नोबिता खूप गोंधळतो. डोरेमॉनचे हे असे काय झाले हे त्याला माहीत नसते. तो भविष्याबद्दल अजाण आहे की त्याचा सर्वात चांगला मित्र खूप दूर गेला आहे आणि कधीही परत येणार नाही. डोरेमॉनची बहीण डोरामी ही घटना टाइम टेलिव्हिजनवर पाहत असते. ती नोबिताकडे जाते आणि त्याला डोरेमॉनच्या स्थितीबद्दल सांगते की त्याची बॅटरी संपली आहे. हो मित्रांनो, आतापर्यंत जो आपण टीव्हीवर डोरेमॉनची कार्टून सिरीज बघत आलो आहोत त्यामध्ये डोरेमॉन जो चालत असतो त्यामध्ये एक बॅटरी लागलेली असते आणि त्या शेवटच्या एपिसोडमध्ये त्याची ती बॅटरी संपून जाते. नोबिता डोरामीला म्हणतो, डोरेमॉन हालत नाहीये, बराच वेळ झाला तो अशा अवस्थेत आहे. जर त्याची बॅटरी संपली असेल तर ती बॅटरी बदलू किंवा चार्ज करू. नोबिता आशा करत असतो की बॅटरी बदलण्यायोग्य असल्याने काळजी करण्याची गरज नाही, पण त्याला खरे सत्य माहीत नसते. म्हणूनच त्याला डोरामी म्हणते, आता बॅटरी बदलणे इतके सोपे नाही, कारण डोरेमॉनने पूर्वी आपले कान गमावले आहेत, ज्यामुळे ही प्रक्रिया धोकादायक आणि जवळजवळ अशक्य आहे आणि त्या संदर्भात काही समस्या आहेत.
डोरेमॉन हा जुन्या प्रकारचा रोबोट आहे आणि जुन्या रोबोट्सच्या कानात त्यांची मेमरी बॅकअप असते. जर आपण डोरेमॉनची बॅटरी बदलली तर तो त्याची सर्व मेमरी गमावेल आणि तुझ्यासह म्हणजेच नोबितासह कोणालाही ओळखणार नाही. डोरेमॉन गेला हे ऐकून नोबिता रडू लागतो, कारण त्याचा सर्वात चांगला मित्र गेलेला असतो. जरी तो गेला आणि बॅटरी बदलली तरी डोरेमॉन त्याची सर्व मेमरी गमावेल. नोबितासाठी हा मोठा धक्का होता. तो डोरामीला भविष्यातील रोबोट कारखान्यात घेऊन जाण्यासाठी राजी करण्याचा खूप प्रयत्न करतो, जेणेकरून संपूर्ण मेमरी न मिटवता ही समस्या मिटवता येईल. परंतु ते इतके सोपे नव्हते, कारण डोरेमॉनने आपले कान गमावलेले असतात आणि रोबोटला काहीही लक्षात ठेवण्यासाठी विशिष्ट प्रमाणात ऊर्जेची आवश्यकता असते. डोरेमॉनच्या प्रकरणात ते बदलणे अशक्य असते. टाइमलाईनच्या बदलामुळे डोरामी तिच्या युगापर्यंत मर्यादित असते आणि तीही डोरेमॉनला प्रत्यक्ष भेटू शकत नाही. नोबिता खूप प्रयत्न करतो, पण वेळेच्या मर्यादांमुळे असे बदल सहज करणे शक्य नव्हते. डोरेमॉन जिवंत नसल्यामुळे त्याच्या पॉकेट्समधले गॅजेट्स देखील काम करत नसतात, कारण त्यासाठी विशिष्ट प्रमाणात ऊर्जा आवश्यक असते. नोबिता आणखी काही उपाय विचारतो आणि डोरामीला डोरेमॉनचा निर्माता शोधण्याची विनंती करतो, परंतु कोणत्याही रोबोटच्या निर्मात्याची ओळख वर्गीकृत केली जाते आणि ती सहज ओळखता येत नाही किंवा शोधता येत नाही असे डोरामी नोबिताला सांगते. आता फक्त 2च मार्ग शिल्लक आहेत जे डोरेमॉनला जागे करू शकतात, पण या पद्धती खूप कठीण आहेत आणि त्यासाठी संयम आणि वेळ आवश्यक आहे. पहिला मार्ग म्हणजे बॅटरी बदलणे किंवा रिचार्ज करणे, परंतु असे केल्याने डोरेमॉनची मेमरी पूर्णपणे नष्ट होईल आणि तो कोणालाही ओळखू शकणार नाही. त्याची सर्व स्मृती नाहीशी होईल. डोरेमॉनने नोबितासोबत घालवलेला वेळ हा कधीही न घालवलेला वेळ असेल आणि तो एक नवीन रोबोट कॅट असेल. तर डोरेमॉनला उठवण्याचा दुसरा मार्ग म्हणजे भविष्यातील तंत्रज्ञान अधिक प्रगत आणि चांगले होईपर्यंत प्रतीक्षा करणे, जेणेकरून बॅटरी चार्ज होईल आणि मेमरी समान राहील. पण नोबितासाठी वाट पाहणे कठीण होते. नोबिता खूप काळजीत होता. तो डोरेमॉनच्या बाजूला बसतो आणि त्यांच्या महान मैत्रीबद्दल बोलू लागतो. डोरेमॉन प्रथम कसा आला, कसा नोबिताला भेटायला गेला, कशी नोबिताच्या सर्व अडचणींमध्ये त्याला मदत केली, पण हे काहीही उपयोगी पडत नव्हते. डोरेमॉन तसाच राहतो आणि प्रतिसाद देत नाही. नोबिताने त्याचे संभाषण सुरू ठेवले आणि डोरेमॉनला त्याच्या सर्व पाठिंब्यासाठी आणि नोबिताला मदत केल्याबद्दल आभार मानण्यास सुरुवात केली. तोपर्यंत डोरामी पुन्हा येते आणि नोबिताला डोरेमॉनला जाऊ देण्यास राजी करते आणि त्याला डोरेमॉनची बॅटरी बदलण्याची परवानगी देते. तो नोबिताला पुन्हा ओळखेल आणि तो पुन्हा जिवंत होईल आणि त्यांनी एकत्र घालवलेले क्षण आठवतील. पण नोबिता डोरामीच्या अटी आणि सूचनांशी सहमत नव्हता. म्हणून नोबिता वचन देतो की भविष्यात जेव्हा तो जगातील सर्वोत्तम रोबोट अभियंता होईल तेव्हा तो स्वतः डोरेमॉनची दुरुस्ती करेल, जेणेकरून तो डोरेमॉनला उठवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करेल आणि त्याची सर्व मेमरी तशीच राहील. मित्रांनो, नोबिता आता एक वेगळा मुलगा झालेला असतो. तो या क्रूर जगात स्वतःला एकटा समजतो, जिथे जियान रोज रोज नवीन प्रॉब्लेम्स निर्माण करत असतो आणि नोबिताला प्रत्येक टप्प्यावर सतावत असतो. नोबिताला जियान आणि इतर समस्यांना मदत करण्यासाठी कोणताही डोरेमॉन त्याच्या जवळ नसतो, पण ते नोबिताचे मनोबल कमी करत नाही, कारण त्याने डोरेमॉनला पुन्हा चालू करण्याचे ठरवलेले असते. नोबिता रात्रंदिवस मेहनत करतो. तो त्याच्या शिक्षणावर मेहनत करतो आणि शेवटी एक वेळ अशी येते जेव्हा जग नोबिताचा नवीन चेहरा पाहत असते. डोरेमॉन गेला या सत्यासह नोबिता जगत असतो आणि नोबिताची ताकद दररोज वाढत असते. नोबिता आता हायस्कूलमध्ये जाऊ लागतो आणि त्याचा मित्र डेकीसुगी प्रमाणेच एक अतिशय हुशार विद्यार्थी होतो. शाळेने अंतिम निकाल आणि परीक्षेचे गुण जाहीर केले असतात आणि त्यात नोबिता 498 गुणांसह पहिला आणि डेकीसुगी 475 गुणांसह पास होतात. नोबितासाठी हा एक मोठा बदल होता, कारण तो आता त्याच्या वर्गात टॉपर असतो. डोरेमॉनच्या मदतीशिवाय एक गरीब आणि आळशी विद्यार्थी इतका हुशार आणि मेहनती कसा बनला हे सत्य कोणीही स्वीकारत नाही. शिजुका पण नोबिताच्या प्रयत्नांचे कौतुक करते. नोबिता रात्रंदिवस अभ्यास करू लागतो. नोबिताचा मित्र त्याला थांबायला सांगतो, कारण शिक्षण मिळवण्याचा हा निरोगी मार्ग नव्हता. नोबिताच्या आरोग्यासाठी हे खूप हानिकारक असेल, पण आता नोबिताला कोणीही थांबू शकत नव्हते. सर्वांसाठी जरी तो सर्वोत्तम विद्यार्थी असला तरी त्याला त्याचा मित्र डोरेमॉनला परत आणण्यासाठी अधिक ज्ञान मिळवणे आवश्यक आहे हे त्याला माहीत असते. त्याला अजून खूप काही शिकण्याची गरज असते. शिजुका नोबिताला तिच्यासोबत थोडा वेळ घालवायला सांगते, पण नोबिता सरळ नकार देतो आणि डोरेमॉनच्या बॅटरी बनवण्यावर लक्ष केंद्रित करतो. मित्रांनो, नोबिता पूर्णपणे बदललेला असतो. तो आता ती व्यक्ती नाही जी त्याच्या मित्रांना माहीत होती. शिजुका पण खूप चिंतेत असते. तिला जुना नोबिता परत हवा असतो. तिला खूप काळजी वाटते, पण आता त्याला थांबवण्यासारखे काही नव्हते. शिजुकाला वाटते
की मित्र कशासाठी आहेत. नोबिताचे मित्र नोबिताला पिकनिकला घेऊन जाण्याच्या योजनेचा विचार करतात, जेणेकरून नोबिता डोरेमॉनबद्दल त्याच्या वेदना आणि भावना त्याच्या मित्रांमध्ये शेअर करेल. मित्रांनो, नोबिता आता पूर्ण मोठा झालेला असतो. तो एक सर्वोत्कृष्ट इंजिनियर झालेला असतो. डोरेमॉनची बॅटरी बनवण्यासाठी तो खूप मेहनत घेत असतो. नोबिताचे मित्र जियान, सुनियो आणि डेकिसुगी येतात आणि नोबिताला भेटतात आणि त्याला त्याच्या प्रकल्पाच्या प्रगतीबद्दल विचारतात. जसजसा वेळ जातो, नोबिता आणि शिजुका लग्न करतात. शिजुकाला कळते की नोबिताचे आयुष्य हे आता स्वतःचे राहिलेले नसते. तो डोरेमॉनला जिवंत करण्यासाठी डोरेमॉनच्या बॅटरीच्या प्रोजेक्टसाठी जगत आहे. यामुळे ती नोबिताला पाठिंबा देते आणि त्याला त्याच्या प्रोजेक्टमध्ये अधिक वेळ घालवण्यास मदत करते. बरेच महिने निघून जातात, पण तो त्याच्या प्रयोगशाळेत आपले काम चालू ठेवतो. नोबिताचा भविष्याशी किंवा डोरामेशी काहीही संबंध राहत नाही. डोरेमॉनची बॅटरी रिप्लेसमेंट करण्यासाठी तो आता स्वतःच तयार झालेला असतो. मित्रांनो, जसे आपण जाणतो की जर कोणी कठोर परिश्रम केले तर देव त्याला नेहमी मदत करतो. आणि शेवटी अशी एक वेळ येते जेव्हा नोबिता त्याच्या प्रयोगशाळेत प्रवेश करतो, जिथे डोरेमॉन टेबलवर पडलेला असतो. नोबिताने डोरेमॉनच्या समस्येवर उपाय शोधलेला असतो, कारण तो आता एक अतिशय लोकप्रिय रोबोट अभियंता म्हणजेच रोबोट इंजिनियर झालेला असतो. शिजुका नोबिताला प्रयोगशाळेत प्रवेश करण्यापासून रोखते. ती घाबरलेली असते, पण त्याला खूप विश्वास असतो की तो डोरेमॉन दुरुस्त करू शकेल. नोबिता सर्व चाचण्या करतो आणि बॅटरी बदलण्यासाठी आवश्यक असलेल्या सर्व आवश्यक केबल जोडतो आणि शिजुकाला बटन चालू करण्यास सांगतो. जेव्हा शिजुका बटन दाबते तेव्हा स्पार्क होतो. थोडक्यात सर्व काही पांढरे होते. तेव्हा डोरेमॉन अचानकपणे उठतो आणि बोलतो, नोबिता, तू तुझा होमवर्क केलास? मग बघतो तर नोबिता एवढा मोठा झालेला असतो. कॉमिकमध्ये लिहिलेलं असतं की नोबिता, हॅव यू डन युअर होमवर्क? डोरेमॉनचे उठल्या उठल्या पहिले शब्द हे असतात. पण नोबिता तर मोठा झालेला असतो आणि त्याला दाढी पण आलेली असते. मित्रांनो, तुम्हाला माहित आहे का यातून काय शिकवण भेटते? नोबिता जो दुनियेच्या नजरेत आळशी मुलगा आहे, त्याच्या आतमध्ये पण एक जिनियस लपलेला होता. आणि ही गोष्ट आपल्याला हे सांगून जाते की प्रत्येकामध्ये एक ना एक टॅलेंट असतोच. प्रत्येकामध्ये एक ना एक जिनियस असतो जो अनलॉक नसतो, तो लॉक झालेला असतो. आणि जेव्हा एक चांगली वेळ येते तेव्हा तो बाहेर येतो. म्हणजेच बघा ना, जेव्हा नोबिताच्या आतमधला जिनियस जागतो तेव्हा तो कुठपर्यंत पोहोचतो. एक इम्पॉसिबल गोष्टीला त्याने पॉसिबल करून दाखवले स्वतःच्या डोरेमॉनसाठी. आणि शेवटला हे सांगितले जाते, द रिझन डोरेमॉन वॉज सेंट टू द पास्ट वॉज टू ब्रिंग आउट द जिनियस इन नोबिता दॅट वॉज ऑलवेज विद इन हिम. तो जिनियसनेस नोबिताकडे आधीच होता, पण तो त्याला कधी भेटला नव्हता. तर मित्रांनो, हा होता डोरेमॉनचा शेवटचा भाग. हे खूप मनोरंजक आणि भावनिक होते. डोरेमॉनच्या शेवटच्या भागाचे कॉमिक बुक तुम्हाला आवडेल. हे कॉमिक बुक आपल्याला नोबिता आणि डोरेमॉनच्या मैत्रीचे खरे सत्य सांगते. जगाला इतका घाबरणारा आळशी आणि गरीब मुलगा डोरेमॉनचा तारणहार कसा बनतो हे आपल्याला यातून शिकायला मिळते. मित्रांनो, आपल्यातला प्रत्येक जण जिनियस आहे, फक्त तो एक अनलॉक परिस्थितीत आहे. आणि ज्यांना तुम्ही पाहता, ज्यांची तारीफ करता, त्यांचे ते अनलॉक झालेले असते. लॉक आणि अनलॉक हे सर्व आपल्या हातात असते की आपण काय करत आहोत आपल्या आयुष्यासोबत. जर तुम्ही सर्व फ्युचर प्लॅनिंग डोके लावून करत असाल तर तुम्ही जिनियस आहात. आणि जर तुम्ही एखाद्या गोष्टीला कॅज्युअली घेता तर तुम्ही फक्त कमी इंटेलिजंट आहात. आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढेच मित्रांनो. आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा. आणि जर तुम्ही मिस्ट्रियस वर्ल्ड मराठी या चॅनलवर नवे आहात आणि अशा मिस्ट्रियस आणि सायन्स फिक्शन गोष्टींमध्ये आवड असेल तर प्लीज मित्रांनो चॅनल सबस्क्राईब करा आणि पुढे दिलेल्या बेलच्या आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्ही नवनवीन येणाऱ्या व्हिडिओला पाहू शकता. परत भेटू मित्रांनो एका नवीन मिस्ट्रियस व्हिडिओसोबत. जोडून रहा मिस्ट्रियस वर्ल्ड मराठीवर.